किलोमध्ये हे मापानुसार 1 किलो आहे. तिथं आता ह्या आडे बघू शकता. आता याचे मी 2 भाग करून घेणार आहे. या पिठाचे 2 भाग करून घेणार आहे. म्हणजे एक याच्यात आपण आता मोहन टाकून घेऊ तुपाचं अर्धी वाटी. मोहन टाकून याला छान चोळून घेणार आहोत आपण पिठाला. ह्या अर्धी वाटी तूप गरम करून घेतलेलं आहे. याच्यात आपण थोडं अर्धी वाटी तूप टाकून घेणार आहोत. जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. इथे बघू शकता. आता आपण याला छान पिठाला चोळून घेणार आहोत. त्यामुळे मोहन टाकून घेतलेलं आहे या पिठामध्ये. आता याला आपण छान आता हे मैद्याचे पीठ याला छान चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे बघू शकता ते तूप सगळं याला लागलं पाहिजे. आणि आपण हे मोहन चोळलं ना तर हे पीठ छान हलकं फुलकं होतं आणि याचे छान शंकरपाळे तयार होतात. बघू शकता हे असं पीठ चोळून घ्यायचं. सगळ्या पिठाला तूप सगळं चोळून घ्यायचं छान. बघू शकता आपण आता सगळं तूप या पिठाला लावून घेतलेलं आहे. हे बघा इथं छान हलकं झालेलं आहे आपलं आता मैद्याचं पीठ. आता याच्यात आपण साखर मिक्स करून याच्या निम्मे आपण साखर घेणार आहोत. या पिठाच्या निम्मे 2 भाग करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता 1 भाग आपण इथे बघू शकता अर्धी साखर टाकून घेतलेली आहे आपण. 1 किलो जर पीठ असेल ना तर अर्धा किलो साखर टाकून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने शंकरपाळ्यासाठी. इथे बघू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 1 फुलपात्र मी दूध घेतलेलं आहे. दूध आता थोडं थोडं टाकून आपण ही साखर छान मिक्स करून घ्यायची आधी. आपण मी 1.5 वाटी हे फुलपात्र, ह्या फुलपात्राने मला 1.5 वाटी दूध लागलेलं आहे 1 किलो पिठासाठी. इथे बघू शकता. आता मी असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला आपण छान 10-15 अर्धा तास थोडं ठेवून देऊ थोडंसं भिजण्यासाठी छान. हे बघा इथे बघू शकता 1 किलोचा एवढा गोळा होतो. आणि आता याला आपण 10-15-20 मिनटं झाकून ठेवणार आहोत. इथे बघू शकता आता आपलं पीठ छान अर्धा तास असं छान भिजून झालेलं आहे. आता आपण याचे शंकरपाळे करणार आहोत. थोडंसं याला कुटून घेऊ आपण, छान मळून घेऊ. इथे बघू शकता अशा पद्धतीने. जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. तर याला आपण थोडंफार असं पोळपाटावर आता कुटून घेणार आहोत. बघू शकता वाटणे घेऊन अशा पद्धतीने थोडं थोडं कुटून घ्यायचं आहे म्हणजे ते नरम छान होईल. असे ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता याचे आपण शंकरपाळे तयार करून घेणार आहोत. हे चौकोनी आकाराचे. आपण असे चिरा पाडून घेणार आहोत सगळे. आता बघू शकता. बघू शकता आता आपण इथे शंकरपाळे करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आता आपण यांना तळून घेणार आहोत. बघू शकता आपण शंकरपाळे करून घेतलेले आहेत. आता आपण इथे कढईमध्ये तेल ठेवून शंकरपाळे तळून घेणार आहोत. बघू शकता. तेल आपलं तापून झालेलं आहे. बघू शकता. आता आपण तेलात टाकून घेऊ.